Hello student, last lecture we have studied thinking about the prototyping. So what is prototyping? It is the process of the building IoT hardware and the devices enhanced with the smart sensor embedded with the system using many of the shelf component like sensor, circuit boards and the microcontroller. प्रोटोटायपिंग म्हणजे काय की इट इज द प्रोसेस ऑफ डेव्हलपिंग हार्डवेअर. आपण जे आयओटी मध्ये वेगवेगळे जे हार्डवेअर्स यूज करतो, सेन्सर्स यूज करतो, डिव्हायसेस यूज करतो, काही बोर्ड सर्किट बोर्ड्स असतात, मायक्रो कंट्रोलर्स असतात. मग ते जे डेव्हलपमेंटची जी प्रोसेस आहे त्याला काय बोलतात? प्रोटोटायपिंग बोलतात. त्या मागच्या लेक्चरला तुम्ही बघितलंय की हाऊ टू स्केचेस डिझाईन, म्हणजे प्रोटोटायपिंग मध्ये आपण जेव्हा डिझायनिंग करायला जातो तेव्हा त्याचे स्केचेस करणे जास्त इम्पॉर्टंट आहे. मग ते केसेस कसे करायचे, काय काय प्रोडक्शन कसं करायचं प्रोटोटायपिंगचं, ते जे सगळ्या स्टेप्स आहेत ते तुम्ही मागच्या लेक्चरला बघितलं असेल. देन नेक्स्ट पॉइंट इज प्रोटोटायपिंग स्टेप्स. यामध्ये काय स्टेप्स म्हणजे आपला जो प्रोडक्ट आहे तो कशा प्रकारे आपल्या मार्केटमध्ये लॉन्च केल्यानंतर तो सक्सेस झाला आहे की नाही ते फाइंड आउट करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, काही प्रोटोटायपिंगचे स्टेप्स आहेत ते फॉलो करावे लागतात. सो let's check the prototyping steps. First is sketch it out. In the earlier stage of the project, it can be sometimes hard to visualizing something than your product will be need to do. If you have ever tried to describe your idea to other people, a quick and relatively easy solution to get down the paper. You don't have to the next device to communication with your ideas. You just the basic from drawn and try to something added the detail after that. म्हणजे आता सपोज आपल्याला एखादं डिव्हाइस इनबिल्ड करायचं आहे आयओटी मध्ये. मग काही काही वेळेला असं होतं की आपण जे सांगतोय ते समोरच्या पर्सनला समजत नाही. मग ती जी तुमची आयडिया आहे ती जर तुम्ही स्केचेस म्हणजे पेपरवरती जर ड्रॉ करून त्या पर्सनला दाखवली इन डिटेलमध्ये की कसं तुमचं आयओटीचं जे प्रोडक्ट आहे ते वर्कआउट होणार आहे, सो समोरच्या पर्सनला ते काय होतं, इझी टू अंडरस्टँडिंगसाठी ते खूप इझी होऊन जातं. सो प्रोटोटायपिंगची फर्स्ट स्टेप काय आहे की समोरच्या पर्सनला तुम्ही स्वतः जे काही बिल्ड करणार आहात ते डिव्हाइस एक्सप्लेन न करता ते स्केचेसद्वारे त्या समोरच्या पर्सनला जर तुम्ही दाखवलं तर ते व्यवस्थितपणे त्याला अंडरस्टँडिंग असू शकतं. सो ही एक फर्स्ट स्टेप आहे की तुम्ही जे डिव्हाइस क्रिएट करायला जाणार आहात, बिल्ड करायला जाणार आहात त्याचेच पहिले स्केचेस म्हणजे रफ आयडिया तुमच्या डोक्याची जी काय असेल ती तुम्ही स्केच करणं, पेपरवरती ड्रॉ करणं जास्त गरजेचं आहे. Then next is start of the quick and dirty. So it is the time to start the building of things in 3D space. Don't waste the precise money on the earlier prototypes. Find some material that are cheap and easy to work with. A few good options are clipboard, foams, clay, foam core, and anything from your local thrift store. All you are going to need the past and the sharp knife, some glue, and own hand and kind of the presence does not object hold it of the realizing some of the completely wrong and just be aside the start over again. The beauty of the cheap materials plays into the next point here, and iteration. The making of the product can the first few times to be learn IoTs about the actual feels in your hands and look is the real world. यामध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा डिव्हाइस तुमचं डेव्हलप करायला जाणार त्यावेळी तुम्ही डायरेक्टली सगळ्या गोष्टी विकत न घेता तुमच्याकडे किंवा ज्या काही चिप वस्तू आहेत, सपोज काही जुनं प्लास्टिक असू शकतं किंवा जुन्या वायर्स असू शकतात. मग ते यूज करून त्याच्यामधून काहीतरी नवीन डिफाईन करणं किंवा नवीन इनबिल्ड करणं प्रोटोटायपिंगच्या स्टेपमध्ये जास्त गरजेचं आहे. सपोज तुम्ही सगळ्या गोष्टी विकत घ्यायला गेलात किंवा रेडीमेडली जर बाय करायला गेलात किंवा बनवायला गेलात तर ते जास्त कॉस्टली जाऊ शकतं. सो सेकंड स्टेपमध्ये काय सांगितलं, प्रोटोटायपिंग ही काय की प्रोसेस आहे तुमचं जे डिव्हायसेस आहे ते बनवण्याची. सो यामध्ये जर तुम्ही चिप स्वतःच्या घरामध्ये जे काही जुन्या वस्तू असतील, टाकाऊ वस्तू असतील त्याचा यूज करून जर तुम्ही ते तुमचं जे प्रोडक्ट आहे किंवा ते डिव्हायसेस आहे ते जर बिल्ड करायचा ट्राय केला तर ते काय की नॉर्मली विकत गेलेल्या प्रोडक्टपेक्षा ह्याचा लुक अँड फील हा वेगळा असेल रिअल वर्ल्ड मध्ये, असं यामध्ये सांगितलेलं आहे. देन नेक्स्ट इज इटरेट
iterate. This first prototyping probable is not going to be an on-hit owner. Don't get to the attached to your first product. Many companies will go throughout the hundreds of the iterations to go their product exactly how they want and how others thinks they want it. So don't throw anything away quite yet. Often the iteration process, it is easy to get the stuck down in the rabbit hole trying to make the particular features many causes and others tougher. यामध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही जेव्हा तुमचं डिव्हाइस डेव्हलप करायला जाणार त्यावेळी फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही जे काय बनाल ते एक्झॅक्टली तुम्हाला पाहिजे तसं नाही बनणार. मग तुम्हाला त्याच्यासाठी खूप इटरेशन्स म्हणजे खूप ट्राय त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे ट्रायज करावे लागणार. तेव्हा तुम्हाला एक्झॅक्टली तुम्हाला जसं पाहिजे तसं तुमचं प्रोडक्ट आहे ते बनू शकतं. सो त्याच्यासाठी इटरेशन्स त्याच्यावरती करणं जास्त गरजेचं आहे. मग याच्यामध्ये एक एक्झाम्पल दिलं, सपोज एखादी कंपनी एखादा डिव्हाइस डेव्हलप करत असेल तर ते असं एकाच अटेम्प्टमध्ये त्यांचं ते डिव्हाइस त्यांना जसं पाहिजे तसं बनत नाही. त्याच्यासाठी ते वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस करतात किंवा वेगवेगळे ट्राय करतात, वेगवेगळ्या व्ह्यूने त्या प्रोडक्टला बघतात. त्यावेळी त्यांना त्याच्यामध्ये काय काय प्रॉब्लेम्स आहेत किंवा काय काय ड्रॉबॅक्स आहेत ते त्यांना समजतात. सो अशा प्रकारे तुम्ही तुमचं पहिल्या स्टार्टिंगला बनलेलं प्रोडक्ट आहे जे एक्झॅक्टली तुम्हाला पाहिजे तसं नाही मिळणार. सो त्याच्यावरती नंबर ऑफ इटरेशन्स तुम्हाला करावे लागणार, नंबर ऑफ प्रोसेसेस तुम्हाला करावे लागणार, वेगवेगळ्या टेस्टिस करावे लागणार. त्याच्यानंतर तुम्हाला एक्झॅक्टली तुम्हाला जसा पाहिजे तसा तो प्रोडक्ट मिळू शकतो असं ह्या स्टेपमध्ये सांगितलेलं आहे. देन नेक्स्ट इज रिकॉग्नाइज सक्सेस. The iteration process is never ending. There is always something that could not be done in a different way or the produces the different manner. Try to determine if the certain aspects of your product is a successful or not by the testing it out. Measuring in the right and wrong can be something is difficult. Instead, trying to determine if the solution is successful. Recognize success. यामध्ये काय सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा प्रोडक्ट झाल्यानंतर की हा आपण जो बनवलाय तो सक्सेसफुल आहे असंच डायरेक्टली न म्हणून देता एखादं ट्राय करायचं की आपण सपोज आता नॉर्मल पर्सन आहोत त्यामुळे आपल्याला समजते की ठीक आहे. बट एखादं जर नवीन आता मोबाईल आणल्यानंतर तुमची म्हातारी आजी असेल, ग्रँड मदर असू शकते. मग ती काय म्हणणार की हे काय आहे. मग तिची त्या मोबाईल बद्दलची क्युरिओसिटी असते ती वेगळी असते आपल्यापेक्षा, कारण आपल्याला माहिती आहे की एक्झॅक्टली तो प्रोडक्ट काय आहे. पण तुम्ही जो बनवलेला प्रोडक्ट आहे तो तुम्ही सपोज समजायचे की तुम्ही ग्रँड मदर आहात किंवा म्हातारे पर्सन आहात आणि त्या व्ह्यूने त्या प्रोडक्ट बघितल्यानंतर तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली ते कसं वर्कआउट होतं. मग किंवा एखादा एक एक्झाम्पल म्हणजे तुम्ही जो बनवलेला प्रोडक्ट आहे तो ब्लँक म्हणजे नॉर्मल टेबलवरती ठेवायचा आणि कोणालाही सांगायचा नाही. मग तो जो टेबलवरती ठेवलेला प्रोडक्ट आहे तो बघून समोरचा पर्सन त्याच्यावरती काय रिॲक्ट करतो त्याच्यावरून तुमचं जे बनवलेलं प्रोडक्ट आहे ते सक्सेसफुल आहे की नाही ते समजतं. मग अशा प्रकारे रिकॉग्नाइज सक्सेसमध्ये काय सांगितलं की वेगवेगळे ट्रायल करून तुम्ही तुमचं जे प्रोडक्ट आहे ते नॉर्मल पर्सन पर्यंत गेल्यानंतर त्यांची रिॲक्शन काय आहे हे बघणं जास्त गरजेचं आहे. आणि ते जर सक्सेस झालं तुमचं की समोरच्या पर्सनला समजलं की एक्झॅक्टली तुम्ही काय बनवलंय तुम्ही न सांगता, मग तुमचं काय तो तुमचा सक्सेस असेल की तुम्ही जो बनवलेला जो प्रोडक्ट आहे तो समोरच्या पर्सनला समजतोय. मग फोर्थ स्टेपमध्ये हे सांगितलं की तुम्ही जे बनवलेलं प्रोडक्ट आहे ते प्रत्येक माणसाकडे देऊन त्याच्या व्ह्यूने त्याला विचारायचं आहे किंवा त्याच्या व्ह्यूने त्याला बघायला सांगायचं आहे आणि आपण काय प्रॉब्लेम असेल तो फाइंड आउट करून त्याचं सॉल्व्ह करायचं आहे. सो हे रिकॉग्नाइज सक्सेस मध्ये सांगितलेलं आहे. अँड द नेक्स्ट इज don't skimp on the final prototype. This final piece should be almost be exactly like your final product. If you are manufacturing by yourself, try to make this prototype as well as you can using the streak you have learned along with your iteration process. This is what people are going to precise in your product and should be exactly how you want. यामध्ये पण असं सांगितलेलं आहे की तुमचं फायनल प्रोडक्ट झाल्यानंतर तुम्ही तो जो प्रोडक्ट आहे तो प्रत्येक पर्सनच्या हातात देऊन तो पर्सनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने तो काय सांगतोय हे
आपल्याला बघणं जास्त गरजेचं आहे, कारण आपण तो बनवलेला प्रोडक्ट तुम्हाला जसा पाहिजे तसा असणार आहे, बट समोरच्या पर्सनकडे गेल्यानंतर त्याला त्या प्रोडक्ट कडून काय अपेक्षा आहेत हे कळणं जास्त गरजेचं आहे. मग तेच या लास्ट स्टेप मध्ये सांगितलेलं आहे. अशा प्रकारे प्रोटोटायपिंगच्या स्टेप्स सांगितल्या आहेत. पहिला आहे स्केच इट आउट, म्हणजे तुमचा जो प्रोडक्ट आहे, तुम्ही जो डेव्हलप करणार आहात, तो नॉर्मल पर्सनला तोंडाने न सांगता तो स्केच करणं, म्हणजे पेपरवरती ड्रॉ करून एक्झॅक्टली त्याचे इंटरनल वर्किंग कसं आहे ते दाखवणं जास्त गरजेचं आहे, म्हणजे ते त्याला समजू शकतं, अंडरस्टँड होऊ शकतं व्यवस्थितपणे. स्टार्ट ऑफ द क्विक अँड डर्टी, यामध्ये काय सांगितलंय की तुम्ही डायरेक्टली दुकानातून वेगवेगळ्या वस्तू बाय न करता तुमच्याकडे घरी जे टाकाऊ वस्तू असतील त्याचा यूज करून तुम्ही प्रोडक्ट बनवण्याचा ट्राय करा, म्हणजे त्याची जी ब्युटी असते ती वेगळी असते विकत घेतलेल्या वस्तूपेक्षा. अँड इटरेशन मध्ये काय सांगितलंय की इटरेट मध्ये काय सांगितलंय की तुम्ही जे प्रोडक्ट करणार आहात त्याच्यावरती वेगवेगळे इटरेशन्स वेगवेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यू ने बघा, म्हणजे जेणेकरून त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम राहिले असतील, ड्रॉबॅक्स राहिले असतील ते तुम्हाला समजतील. रिकॉग्नाइज द सक्सेस, तुम्ही बनवलेला प्रोडक्ट आहे तो सक्सेसफुल आहे की नाही ते चेक करण्यासाठी वेगवेगळ्या पॉइंट ऑफ व्ह्यूने तुम्ही किंवा बघू शकता त्या प्रोडक्टने. अँड डोंट स्कीम ऑन द फायनल प्रोटोटाईप, म्हणजे तुमचा जो प्रोटोटाईप झालेला असेल तो लास्ट फायनल असला तरी सुद्धा तुमच्या आजूबाजूच्या पर्सनकडे गेल्यानंतर त्या प्रोडक्टवरती त्याचे व्ह्यूज काय आहेत ते अंडरस्टँड करणं पण जास्त गरजेचं आहे. अशा प्रकारे 5 स्टेप्स मध्ये तुम्ही प्रोटोटायपिंग करायचं. Next point is climbing into cloud. First of all, what is cloud? It is the cloud is a interconnection of network of powerful server that perform the services for the business and for the people. क्लाउड मध्ये काय केलं जातं की आपला जो नंबर ऑफ जो डेटा असतो, एक्स्ट्रा नंबर ऑफ जो डेटा असतो, जास्तचा डेटा असतो, तो क्लाउड वरती स्टोअर करण्याचं काम कोण करतं? क्लाउड करतं. हे काय करतं की आपल्या वेगवेगळे जे सर्व्हिसेस असतात बिझनेसचे अँड पर्टिक्युलर पीपल्सचे जे सर्व्हिसेस असतात ते स्टोअर करून ठेवण्याचं काम कोण करतं? क्लाउड मध्ये करतं. इन द लार्जेस्ट क्लाउड प्रोव्हायडर इन द US आर द Amazon, Google and Microsoft, who have an arc frame to the servers that have to run the business as per the cloud services. प्रेझेंट डे मध्ये काय केलं, आपल्या क्लाउड प्रोव्हाइड करणारे कंपन्या कुठल्या आहेत? अमेझॉन आहे, गुगल आहे आणि मायक्रोसॉफ्ट आहे. ते लोक काय करतात की त्यांचे फ्रेम्स बनवलेले आहेत क्लाउड वरती आणि ते सर्व्हर फ्रेम्स आपल्याला जसे रेंट वरती देतात बिझनेसेसना की तुम्हाला किती जागा पाहिजे क्लाउड मध्ये, अशा प्रकारे ते क्लाउड सर्व्हिस एकमेकांना प्रोव्हाइड करतात आणि आपला जो डेटा आहे तो आपण क्लाउड वरती ठेवू शकतो. फॉर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर तुम्ही नॉर्मल यूज करता गुगल वरती गुगल ड्राईव्ह असतो. गुगल ड्राईव्ह वरती तुमचा जो डेटा असतो तो कुठे सेव्ह असतो? तो तुमचा क्लाउड वरती सेव्ह असतो. सो अशा प्रकारे गुगल ड्राईव्ह थ्रू तुम्ही तुमचा डेटा जो आहे तो क्लाउड वरती स्टोअर करता. नेक्स्ट पॉइंट इज द इंटरनेट ऑफ द थिंग्स अँड द क्लाउड. Activity like the storage and the data processing take place in a cloud rather than the devices itself. This has had an significant applications for IoT. Many IoT systems make the use of the large number of the sensors to collect the data and then make an intelligence decision. Using the cloud is an important for aggregating the data and drawing insight from the data. For the instance, the smart agriculture company would be able to compare the soil moisture sensor from the Kansas and the Colorado after planting the same seed. Without the cloud, comparing data across the wilder area is much more difficult. IoT साठी क्लाउड किती इम्पॉर्टंट आहे हे यामध्ये सांगितलं आहे. आयओटी मध्ये आपण काय वेगवेगळे सेन्सर्स यूज करतो, काही डिव्हाइसेस यूज करतो, म्हणजे त्याच्यामधला कलेक्ट केलेला डेटा आहे तो आपण क्लाउड मध्ये स्टोअर करून ठेवतो. मग एक ऍग्रिकल्चर कंपनी आहे ती सीड प्लांटिंग जेव्हा करते त्यावेळी काय करतं की मॉइश्चर सेन्सरने क्लाउड मधला जो मॉइश्चर सेन्सरने कम्पेअर करतं सॉलिड मॉइश्चर आणि त्यानंतर सीड प्लांटिंग करतं. ते जर तसं नाही केलं तर काही वेळा काय होतं की सीडचे प्लांटिंग आहे ते प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. सो क्लाउड आयओटी फॉर क्लाउड हे जास्त इम्पॉर्टंट आहे हे यामध्ये सांगितलेलं आहे. Depending the type of the resources that access as a service cloud computing associate with a different model.
क्लाउडमध्ये आपण IoT वर्कआउट करण्यासाठी 3 मॉडेल्स दिलेले आहेत. त्यामध्ये फर्स्ट आहे Platform as a Services PaaS provides a development environment for creating a cloud ready business application. यामध्ये बघूया आपण PaaS provides a development environment for creating a cloud ready business application. It provides the deeper set of capabilities comparing an IaaS, including the development, middleware, and deployment capabilities. Typically, example PaaS service are a Google App Engine and Microsoft Azure cloud environment, which both provide the workflow engine, development tool, and testing environment, database integrating functionality, as well as third-party tool and the services. PaaS service encourage the deep ecosystem of the parents who commit this environment. Platform as a services यामध्ये काय आहे की इट्स डेव्हलप द एन्व्हायरमेंट टू क्रिएट द क्लाउड रेडी बिझनेस. आपला जो बिझनेस आहे क्लाउड रेडी बिझनेस ऍप्लिकेशन आपल्याला जो क्रिएट केलेला असतो त्याच्यासाठी एन्व्हायरमेंट क्रिएट करण्याचं काम कुठे केलं जातं, प्लॅटफॉर्म ॲज अ बिझनेस सर्व्हिस या मॉडेलमध्ये केलं जातं. इथे तुम्हाला एक पर्टिक्युलर एन्व्हायरमेंट क्रिएट करून दिला जातो. तुमचं जे ऍप्लिकेशन आहे किंवा तुम्ही जे बनवलेला प्रोडक्ट आहे ते वर्कआउट होण्यासाठी किंवा परफॉर्म होण्यासाठी. ठीक आहे. देन नेक्स्ट इज इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिसेस IaaS. IaaS deals with the delivery of the storage and computing resources toward the supporting custom business solution. Enterprise option for an IaaS cloud computing model in order to benefit from the lower price and ability to aggregate the resource, accelerate the deployment as well as increase the customization security. यामध्ये असं सांगितलेलं आहे की इट इज डील्स विथ द डिलिव्हरिंग द स्टोरेज अँड कम्प्युटिंग रिसोर्सेस. आपले जे डिलिव्हरी आपण जो प्रोडक्ट आहे त्याची ते वर्कआउट आपला जो डेटा स्टोअर करतो किंवा एकमेकांकडे आपल्या IoTचे डिव्हाइसेस वर्कआउट होत असताना आपण एकमेकांकडे डेटा ट्रान्सफर करतो. तो जो डेटा ट्रान्सफर करण्याचं काम कुठे केलं जातं, इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिसेसमध्ये प्रोव्हाइड केलं जातं. आणि त्याच्यामध्ये आपला जेव्हा डेटा शेअर होत असतो त्यावेळी त्याच्यावरती सिक्युरिटी प्रोव्हाइड करण्याचं काम सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केलं जातं. देन लास्ट इज सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिसेस SaaS. SaaS service enables to access the purpose building business application into the cloud. Such services provide pay to go reduces the and elastic property of the cloud computing infrastructure. यामध्ये काय केलं जातं, इट इज अनेबल टू ऍक्सेस द बिझनेस. म्हणजे आपण जे ऍप्लिकेशन्स बिल्ड केलेले आहेत ते ऍक्सेस करण्याचं काम सॉफ्टवेअर ॲज अ सर्व्हिसेस मध्ये केलं जातं आणि ते क्लाउडमध्ये वर्कआउट केलं जातं. अशा प्रकारे क्लाउड ऑफ इंटरनेट ऑफ थिंग्स आपण शिकलो अँड स्टेप्स फॉर प्रोटोटायपिंग आपण बघितल्यात. काही प्रॉब्लेम असेल, पॉईंट समजला नसेल तर तुम्ही डायरेक्टली मेसेज करून विचारू शकता. थँक्यू.